हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवतोय रक्षाबंधन स्पेशल नारळी भात। हा भात खायला अतिशय छान लागतो, तसेच हा भात करायची पद्धत देखील खूप सोपी आहे। आता रक्षाबंधन जवळ आलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी हा नारळी भात बनवला जातो। चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया। इथे मी नारळ घेतलेला आहे। नारळ घेताना त्याच्यावरील जो काही चॉकलेटी भाग असतो मागच्या साईडचा, तो भाग आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे। आता अशा प्रकारची एक किसणी घ्यायची आहे आणि किसणीच्या सहाय्याने आपल्याला हा नारळ किसून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता। मी सर्व नारळ किसून घेतलेला आहे। आपल्याला येथे अर्धा कप किस भात बनवण्यासाठी लागणार आहे। तसेच मी येथे अर्धा कप बासमती तांदूळ घेतलेला आहे। आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे। मी हा तांदूळ धुवून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ओतून आपल्याला हा तांदूळ अर्धा तास भिजत ठेवायचा आहे। तसेच मी येथे एका छोट्या वाटीमध्ये 2 ते 3 चमचे गरम दूध घेतलेला आहे आणि 2 चिमूट भरून केशर मी या दुधामध्ये भिजत ठेवण्यासाठी टाकलेला आहे। तुम्ही पाहू शकता। केशर टाकल्याने भाताला चव आणि कलरही छान येतो। अर्धा तास झालेला आहे। आता भिजवून ठेवलेले तांदूळ पूर्णपणे नितळून घ्यायचे आहेत। तसेच मी येथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत। अर्धी वाटी मगाशी जो आपण नारळ किसून घेतलेला होता तो घेतलेला आहे। अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, जायफळ घेतलेला आहे आणि विलायची पावडर देखील घेतलेली आहे। तसेच दुधामध्ये भिजत ठेवलेलं केशर देखील घेतलेलं आहे। आता गॅस चालू करून मी पॅनमध्ये 1.25 कप पाणी गरम करून घेतलेलं आहे। गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे। तूप गरम झाल्यानंतर आपल्याला प्रथम याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत। मी येथे प्रथम काजू तळून घेत आहे। काजू थोडेसे तळले गेले की आपल्याला ते काजू ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत। आता याच तुपामध्ये मनुके देखील तळून घ्यायचे आहेत। मनुके तळले गेलेले आहेत। आता ते ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि आता या तुपामध्ये आपल्याला भिजत ठेवलेले जे तांदूळ होते ते तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत आणि साधारण 2 मिनिट आपल्याला हे तांदूळ तुपामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि आपल्याला हे तांदूळ 2 मिनिट छान असे परतवून घ्यायचे आहेत। तुपामध्ये तांदूळ परतल्याने भाताला खूप छान चव येते। दोन मिनिट झालेले आहेत आणि आपले तांदूळ छान असे परतले गेलेले आहेत। आता याच्यामध्ये मगाशी गरम करून घेतलेलं 1.25 कप पाणी टाकायचं आहे। पाण्याचं प्रमाण हे प्रत्येक तांदळानुसार वेगवेगळं असू शकतं। आता गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे आणि या भाताला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे। तुम्ही पाहू शकता भाताला छान अशी उकळी आलेली आहे। आता गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे। भात शिजत असताना मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून भाताला हलवून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता भात हा आपला छान शिजला गेलेला आहे। आता भातामध्ये केशर घातलेलं दूध टाकायचं आहे आणि हे दूध भातामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे।
मी केशर घातलेले दूध भातामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये आपण जो नारळ किसून घेतलेला होता तो नारळ याच्यामध्ये टाकायचा आहे। मी अर्धा कप तांदळासाठी येथे अर्धा कप नारळाचा किसून घेतलेला किस टाकलेला आहे। नारळाचा किस मी भातामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये अर्धा कप साखर घालायची आहे। साखरेऐवजी तुम्ही येथे गूळ देखील वापरू शकता। तसेच आता याच्यामध्ये पाव चमचा विलायची पावडर आणि 2 चिमूट भरून जायफळ पावडर टाकायची आहे। जे आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले होते ते देखील याच्यामध्ये टाकायचे आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला भातामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे। तसेच तुम्ही या भातामध्ये तुम्हाला हवा तो कलर देखील मिक्स करू शकता। मी सर्व जिन्नस भातामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता। 2 ते 3 मिनिट मी भाताला असंच परतवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता गॅस बंद करायचा आहे। चला तर मग आपला नारळी भात रेडी आहे। हा भात खायला अतिशय छान लागतो। तुम्ही या रक्षाबंधनाला ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा। तसेच तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।